Hello friends, welcome to our YouTube channel. So in today's lecture about the sound, we are going to discuss about the factors which are affecting the velocity of the sound, speed of the sound. Okay, so let's start with the factors. हे फॅक्टर्स शिकल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की साऊंडच्या स्पीडवरती कोणते कोणते परिणाम होतात आणि कुणाकुणामुळे होत आहे. ओके, सो हे फक्त फॅक्टर्सवरती हा चॅप्टर असेल लेक्चर. So let's start with the factors. Now see this chart. Factors influencing speed of sound in air. So what are the factors? The list is given here. Density, pressure, temperature, humidity and wind. So let's discuss one by one. So the very first we are discussing about the how they can affect. So पहिला जो आता next chart आहे that is about the relation equation for the speed of sound. So see, we know that just we have completed velocity of longitudinal wave by Laplace's correction is v is equals to square root of gamma p divided by density. Gamma ची व्हॅल्यू एक आयडियल गॅस साठी 1.41 हे कन्सिडर करतात. So we are using this here. So see here the first line. From the theoretical considerations, the velocity of sound in air is v is equals to square root of gamma च्या जागेवर व्हॅल्यू ठेवली आहे 1.41 p divided by d. Okay, so these standard values are given here. Now by solving this we are getting here the equations when we are calculating the velocity. Okay, so सध्या आपण हे गोष्टीचा विचार करणार आहे की velocity हे डिपेंड करते गॅमा p आणि d वरती. Okay, so let's start with the first concept. The first density we are considering here. So see, observe the formula. Velocity is equals to gamma p divided by d and ते पण square root मध्ये. That means v is proportional to 1 by root of d. Means velocity is inversely proportional to square root of density. So जेव्हा जेव्हा डेन्सिटी वाढणार आहे तेव्हा तेव्हा आपल्याला स्पीड ऑफ साऊंड जी आहे ते कमी होताना दिसणार आहे. ह्याचं एक एक्झाम्पल मी इथं बाय डायग्राम शो केलेलं आहे. ऑक्सिजन अँड हायड्रोजन. ऑक्सिजन हॅज मोर डेन्सिटी सो इट हॅज लेस स्पीड अँड हायड्रोजन हॅज लेस डेन्सिटी सो इट हॅज हाय स्पीड. ओके, सो डेन्सिटी आणि व्हॅलॉसिटी मध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शनलचा रिलेशन आहे विथ स्क्वेअर रूट. नाउ सी द नेक्स्ट फॅक्टर दॅट इज द प्रेशर. सो प्रेशर फॉर्म्युल्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शनल येत होता रूट ऑफ पी ला. ओके, सो लेट्स डिस्कस दिस. नाउ बाय बॉयस लॉ फॉर गिवन मास ऑफ अ गॅस पी बाय डी प्रेशर बाय डेन्सिटी इज अ कॉन्स्टंट इफ टेम्परेचर इज कॉन्स्टंट. ओके, सो डी इज ऑलरेडी अ कॉन्स्टंट फॉर अ गॅस. डेन्सिटी साठी बदलत नाही, एका गॅसची डेन्सिटी कॉन्स्टंट राहते. सो व्हेलॉसिटी इज ऑलवेज अ कॉन्स्टंट ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. सो स्पीड ऑफ साऊंड इन गॅस इज इंडिपेंडेंट ऑफ चेंज इन प्रेशर. म्हणजे प्रेशर जरी चेंज झाला तर व्हेलॉसिटी मध्ये बदल घडणार नाही. हा रिलेशन पी बाय डी याच्यावरून घेतलेला आहे. ओके, सो जस्ट रीड केअरफुली, अंडरस्टँड दिस. द नेक्स्ट कन्सेप्ट इज फॅक्टर. सो ऑब्झर्व द इक्वेशन v is equals to square root of gamma p by d in the square root. Now if we divide with the volume, न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोन्हीकडे जर व्हॉल्यूमने डिवाइड केला तर वी आर गेटिंग हिअर गॅमा पी इंटू व्ही. सॉरी, डिवाइडने मल्टिप्लाय करायचंय. पी इंटू व्ही डिवायडेड बाय डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम म्हणजे असतो मास. ओके, सो ह्या फॉर्म्युलेमध्ये चेंज झाला. बट वी नो दॅट बाय आयडियल गॅस पी व्ही इज इक्वल्स टू आर टी. सो नेक्स्ट इक्वेशन विल बिकम गॅमा आर टी डिवायडेड बाय एम. म्हणजे या इक्वेशन मध्ये आपल्याला व्हेलॉसिटी हे डायरेक्टली प्रोपोर्शनल दिसतं टेम्परेचरला बट विथ अ स्क्वेअर रूट. सो व्हेलॉसिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ टेम्परेचर टी. मीन्स टेम्परेचर इन्क्रीज होईल तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड पण इन्क्रीज. नेक्स्ट फॅक्टर इज ह्युमिडिटी. ह्युमिडिटी म्हणजे मॉइश्चर. ओके, सो मॉइश्चर वाढल्यानंतर काय होणार आहे, त्याची डेन्सिटी जी होते ती लेस होते. ड्राय एअरपेक्षा ह्युमिड एअरची डेन्सिटी कमी असते. सो वी नो द डेन्सिटी रिलेशन विथ व्हेलॉसिटी v इज प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ रूट d, इनवर्सली प्रोपोर्शनल टू.
सो स्पीड ऑफ साऊंड इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन ह्युमिडिटी. जशी जशी ह्युमिडिटी वाढणार आहे त्याची डेन्सिटी कमी होणार आहे आणि डेन्सिटी कमी झाली की इन्व्हर्सली प्रोपोर्शन असल्यामुळे व्हेलॉसिटी वाढणार आहे. सो साऊंड ट्रॅव्हल फास्टर इन ह्युमिड एअर, म्हणजे जास्त मॉइश्चर असणाऱ्या एअरमध्ये स्पीड वाढत जाते. ओके, सो द लास्ट फॅक्टर इज नाउ द विंड. सिन्स द विंड ड्रिफ्ट द मीडियम अलॉंग विथ इट, विंडमुळे काय होतंय, मीडियम पण ड्रिफ्ट होतो म्हणजे ढकलला जातो, शिफ्ट होतो. द वेलोसिटी ऑफ साऊंड इन्क्रीजेस इफ द विंड इज ब्लोईंग इन द डायरेक्शन ऑफ द साऊंड. ज्या डायरेक्शन मध्ये साऊंड फ्लो होतोय, ऑलरेडी मूव्ह होतोय, त्याच डायरेक्शन मध्ये जर विंड फ्लो होत असेल तर वेलोसिटी इन्क्रीज होणार. आणि इफ इट इज ब्लोईंग इन अपोजिट डायरेक्शन देन वेलोसिटी ऑफ साऊंड इज डिक्रीजिंग. वेलोसिटीला अपोज करायला जर विंड अपोजिट डायरेक्शन मध्ये फ्लो होत असेल तर वेलोसिटी डिक्रीज होणार आहे. ओके, सो खाली इक्वेशनच्या फॉर्मेटमध्ये दुसऱ्या ब्रॅकेट मी दिलाय. इफ v is the speed of the sound and w is the speed of the wind, then speed of sound will be v plus w when both are in same direction. एकाच डायरेक्शन मध्ये असेल तर दोघांची वेलोसिटी ऍड होते म्हणजे वाढते. and v minus w when they are in the opposite direction. अपोजिट डायरेक्शन मध्ये असेल तर अपोज झाल्यामुळे वेलोसिटी कमी होते. सो हे 5 फॅक्टर होते. Hope you understand all these 5 factors. Okay. So if you have any doubt, then comment in the comment section. Like our video, share it and subscribe our channel.